वाल्यानो कसे असास बरे असास ना बरेच रवा. जोरदार पाऊस आज सर्व पित्रे अमावस्या. आज जर पाऊस गावलो तर म्हणतात ना 9 दिवस चांगलेच गाजवतलो. तुमका ह्या माहिती असतात ना तर माका होय म्हणून सांगा. लवकर लवकर सांगा. आता आज आपण काय करतो नवरात्रीचे आज अमावस्या हा. तर आज अमावस्याक नारळ बिरळ देवा चांगला गाराना गावा गावा पावसात जा रे. नाहीतर तो पहिल्याचा जोग आठवता गाडीये विकून होडीये घेऊ होय. आणि आता तर काय म्हणतात माहितीये का आता म्हणतात रावणाक जाळून नाही मारायचा डुबवून मारायचा असं आताचा म्हणतात का की त्या हसलात की नाही असेच हसत राहा. आता आज काय करतो आपण नवरात्रीची सुरुवात म्हटल्यावर शारदीय नवरात्री उत्सव उद्यापासून चालू होतले उद्यापासून गड बसतले सगळ्यांच्या घरोघरी बसतात सगळ्यांच्या ते घरोघरी घट बसले की आपण काय करायचा उपास असता. आता मी पहिले धरायचंय 9 दिवस तुम्ही धरतास की नाही माहिती नाही सांगा कमेंट मध्ये की धरतास तर 9 दिवसाचे आपण उपासाचे चांगले चांगले पदार्थ करूया. त्यातलंच एक पदार्थ म्हणजे काय खीर. आता खीर म्हटली की साबुदाण्याची नाही हो रताळ्याची खीर. रताळ्याची खीर आज आपण परब किचन मध्ये करतो. आता आपण रताळ्याची खीर करूसाठी काय घेतलंय मी पाव किलो रताळी घेतलंय. ती आता उकडून घेऊया. सरोज येता जरा तब्येतीत पाऊस असो येत जात राहता म्हणून तब्येतीत जरा वर खाली असा मी आधीच ह्याच्या खाली पाणी घेतलेलं आहे. या बघा या मोदक उकडूचा भांडा ह्याच्या खाली मी पाणी घेतलंय आणि ही आपली ही रताळी घेतलंय धुवून स्वच्छ करून घेतलंय. रताळी चांगली घासून घासून धुवून घ्यायची की त्या ह्याच्या खाचामध्ये ना माती असता. आता ही मी अशीच उकडत घातली मी चांगली धुवून घेतलंय ही. आता ही उकडत घालूया. वाफेवर उकडायची पाण्यात नाही उकडायची. पाण्यात जर उकडला असतं ती पाण्याळता आणि पाण्यासारखी लागतात चव लागत नाही. आमचे सासरे ना तव्यावर अशी भाजायची काय मधुर गोड लागायची रताळी. मी बोलता बोलता गॅस पण चालू केलाय. रताळी आता उकडत वेळी आपण आता उकडत एकदा ठेवला ना की तुमच्याबरोबर बोलूक मोकळा. तशी तयारी सगळी झालेली आहे. खिरीत काय फक्त रताळी उकडूनच घेऊची होत. असो ह्यो पदार्थ उपासाचो तुम्ही केलास की नाही तो सुद्धा तुम्ही सांगा हा. आता सरोज येतात तोपर्यंत मी आपली रताळी उकडत ठेवलंय. आता आपण म्हणतो की मी आता तुमका सांगते पहिल्या दिवशी काय काय आहे आता मी आता लिहून आणलंय पण ह्याच्यामध्ये आता मोबाईल मध्ये ठेवलंय फोटो करून लिहून कागदावर लिहू होया होता. पहिलो दिवस असता शारदीय नवरात्रीचो त्याचा आता उपासाच्या दिवशी इला इला काय झालं माहितीये हे पाऊस जरा येता जाता त्याच्यामुळे भांडूची तब्येत जरा वर खाली गरम गरम आहे. त्याच्यामुळे आता नवरात्री नाही या वर्षी नवरात्रीचे 10 दिवस 10 रात्री झालेली 10 दिवस उद्या म्हणजे 9 दिवस नाही घट बसणार आहे. 10 दिवस घट बसणार आहे कोणातरी हा. पहिला दिवस 22 सप्टेंबर सोमवार म्हणजे उद्या घट बसतले आणि पासून ते हा पुढचे पुढचे दोन दिवस शैलपुत्रीचं पूजन केलं जातं. शैलपुत्रीचं पूजन केल्यावर तिला गायचा शुद्ध तुपाचा नैवेद्य म्हणजे तुपापासून कोणताही पदार्थ बनवा त्याचा नैवेद्य असता. पहिली माळ असता त्याका 11 विड्यांच्या पानाचो पिवळी फुला करतात 11 विड्यांच्या पानाची माळ करतात किंवा शेवंतीची अशी करतात. सोनचाफ्याची पण माळ करतात की त्या सोनचाफा पांढरा असता आणि त्या पिवळं पण चालता त्या चाफ्याची पण माळ केली तरी चालता. असे नवरात्रीचे 9 दिवस आहे. ते आपण मध्ये मध्ये लाईव्ह करूया आणि आज 1-2 दिवसाचे महत्व सांगूया. तर पहिल्या दिवशीची शैलपुत्री देवी त्याच्यानंतर तुम्ही काय सांगितलं त्याच्यासाठी आपण आज रताळ्याचा शिरो बनवतो. रताळ्याचा शिरो नाही खीर. अरे हा शिरो रताळ्याची खीर शिरो सुद्धा होऊ शकता फक्त तुम्ही दुधाचं प्रमाण कमी करा म्हणजे रताळ्याचा शिरो पण होईल. वयो असतात तर सांगा तुम्ही मग पुढच्या लाईव्हला तो शिरो सुद्धा होता मी त्या दिवशीच रताळ्याचं शिरो होतं रताळ्याचे गुलाबजाम होतात परत असे चकते चकते करून गुळाच्या पाकात हे करून मालपोहे पण होतात. आता पाऊस बाहेर पडताना जोरदार आणि काळोख केला आणि एवढं वातावरण म्हणजे व्हायरल फिवरचं वातावरण चालू आहे ना कारण सध्या म्हणजे काळजी घ्या सगळ्यांनी. नवरात्रीचे 9 दिवस पण सेलिब्रेट करा पण आपलं आरोग्य कारण नवरात्रीमध्ये 9 दिवस सहसा लोक उपवास धरतात म्हणजे उठता बसता धरतात ते धरतात पण 9 दिवस पण फलाहार धरून उपवास धरतात. पण त्यावेळेला तुम्ही आवर्जून खाऊन पिऊन उपवास धरा जेणेकरून तुमची इम्युनिटी सिस्टम स्ट्रॉंग राहिली पाहिजे म्हणून सांगितलं. दीपक लिहितायत नवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा तुम्हाला पण नवरात्रीच्या खूप शुभेच्छा.
आणि चला आता तुम्ही आता रेसिपी पुढच्या सुरुवात करताल. नाही, ती बटाटी म्हणते रताळी उकडत म्हणजे स्वीट पोटॅटो उकडत ठेवलेला असा. आणि रताळी खरं म्हणजे तुमका माहितीये जगा रातांदळाचा इश्यू असताना ते म्हणजे डोळ्यांसाठी खूप चांगली होय, रातांदळ होय. असं नाही रताळी नावच त्याच्यामध्ये असतात. हं. डोळ्यांचा जगा प्रॉब्लेम असतात ना त्यांनी आठवड्यातून एकदा तरी नक्की आवर्जून रताळी खावी. आणि उपासाचे पदार्थ असेच असतात. इंटरिम फास्टिंग बोलतात ना, तो काय आपण करत नाही. पण आठवड्यातून एकदा जर उपास केला, तर असे पदार्थ खावे ज्याने तुम्हाला आरोग्याला चांगल्या म्हणजे बोलतात ना फायदे होतील. कारण होय, एक होय. दिवस उपासा धरलाच पाहिजे म्हणजे धरलाच पोटाला पाहिजे. आराम. आराम मिळतो. हां. आणि पोटभरीचा सुद्धा होता. कारण हं. तो पिष्टमय पदार्थ आहे. त्यामुळे त्यांनी पोट पण भरता. तुम्ही दूध घातलास आणि आटून ती खीर जर केलास, तर पोट भरीतो आणि एकदा असे किती हो तिखट, तेलकट खाणार. तर एकदा गोड पण पण खाऊन बघा. साबुदाणे थोडे पचाक जड असतात. हां. रताळी, बटाटी असे जे पदार्थ आहेत ना, ते पचाक हलके आणि रताळ्याचे खूप जास्त फायदे आहात. काय-काय जणांना रताळी आवडत नाही. अशीच खाऊ गेली ना उकडवून काय म्हणजे चव नाही लागणार. मी पण सांगते रताळी काय, त्याचं कारण हां. पाण्यात नाही उकडवायची, अशी वाफेवर उकडवायची हे बघा. रताळी. आणि त्यात ती तुम्ही तव्यावर नुसती अशी झाकण मारून जरी केलंस ना, तरी त्याच्यात छान एवढं लागतं. गोडवो येतं ना, मस्त हं. येतं. एकदा करून बघा. वही असत रेसिपी, तरी पण आता बोला, की बाबा वही आमका ती रेसिपी. तर मग आपण आपण भिड्याचा तवा असाच आपल्याकडे हां. करूया एकदा. त्याच्यामध्ये तुपामध्ये परतावू होई, नुसती वाफवू होई. काय लागतं माहिती मी एकदा ट्राय केलेलं आहे. त्याच्यामुळे तुला चुलीत सांगते. घातलास की नाही रताळू? ती पण चांगली लागतात. मस्त लागतात आणि आता राखेतून. आता नवरात्रीच्या 9 दिवसांमध्ये दुसरी घटस्थापना कधी करतात? हां. पहिल्या दिवशी. पहिल्या दिवशी. घटस्थापना कधी आहे? सकाळी. उद्या सकाळी 22 तारखेपासून मुहूर्त आहे. तेव्हा हां. घटस्थापना, घट बसवले जातात. हं. ते घट पूर्ण 10 दिवस बसवले जाणार आणि दसऱ्याच्या दिवशी म्हणजे 9 दिवसामध्ये दसऱ्याच्या दिवशी विसर्जन, पण ते घटाचं 10 विसर्जन. दिवस कसे? हं. ते तुम्हाला आम्ही सांगतो. म्हणजे हां. ह्या वेळेला 9 दिवस का नाही? 10 दिवस का? तर पहिली माळ तर शैलपुत्रीची झाली. आता दुसरी माळा 23 सप्टेंबर ब्रह्मचारिणी. ती ते म्हणजे सपेत. सफेद. एकदम म्हणजे ब्रह्मचारी हां. म्हणजे तिचं नावामध्येच तिचं आहे की ब्रह्मचारिणी. हो, बरोबर. आणि तिचा नैवेद्य साखर आणि फुटाणे. ही हां, दुसरी माळ. हां, आणि सफेद. तिका असता पांढरा फुल. पण मंगळवार त्या दिवशी सगळे लाल कलर घालतले. आता रंगांचा म्हटल्यावर तो आपलो एकच रंग पांडुरंग. खरं तर. पण आहे एकेकात आवड असते देवीची आणि 9 रंग ते घालावे. बघा तुम्ही त्या 9 दिवसात ना सगळीकडे कसा वाटता हिरवा रंग प्रसन्न. असेल सगळा हिरव्या, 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 हिरव्या. डोळे अगदी दिपून जातात. पिवळा रंग असेल सगळा पिवळा, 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 पिवळा अरे म्हणतात ना. मस्त वाटतं ट्रेनमध्ये वगैरे येताना हां. जाताना ऑफिसमध्ये होय, त्याच्यानंतर ते होय. स्टेटसला फोटो वगैरे टाकतात वगैरे मस्त तेव्हा वाटतं. खरंच खूप आणि छान श्रद्धा वाटतं. हा ना तर घालावी. असं काही हां. सांगितलेलं नाही आणि कंपल्सरी पण नाही हां, की तुम्ही 9 कलर घाला. पण माझ्या ऑफिसमध्ये जेव्हा मी कामात होते तेव्हा घालायचे आणि जोनी नाही घातले त्याला दंड असायचा. सगळ्यांका पार्टी द्यायची. मग तो दंड पार्टी परवडत नाही ना, मग साडी परवडता ₹200-300 असं साडीच्या दुकानात पण ज्या दिवशी आता कलर असणार ना, त्या दिवशी तुम्ही असं बाजारातून पुरी कुठेही जा. हां, लाल तर लाल, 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 कुर्ते लाल रंग. कुर्ते आजकाल पुरुष पण फॉलो करतात हां. नाही, त्यांचं नाही. टी-शर्ट करावीच, नाहीतर शर्ट. करावी. कशाला हां. जेन्ट्स लोकं सुद्धा म्हणजे आपले दादा लोकं सुद्धा उपास धरतात. हं. आता 5-10 मिनिटं झालेली आहेत, पण मला वाटत नाही एवढ्यात ही रताळी उकडतील. आता पांढरी फुला, तर आता दुसरी जी पांढरी मोगरा, पांढरी फुला, तगर जरी घातलास देवीच्या माळेवर तरी चालत आणि तिका साखर फुटाण्याचो नैवेद्य. आता तिसराचा येईल आता सरोज आणि मी एकत्र सांगतलो. काय येता? झिलान हाक मारल्यान तेका. झिलाक बरा नाया. म्हणजे आमच्या भार्गवाक. तर आता मी तयारी काय केलंय, 4च रताळी घेतलंय, साखर घेतलंय, दूध घेतलंय आणि दुधात हे 4-5 7-8 काडी केशरचे भिजत घातलंय, काजू घेतलंय आणि बदाम घेतलंय. झाला. ही तयारी. आता ही ह्याच्यात वाफवणार, तर ह्या कढईत मी ही करणार आहे. तर सुरीचा टोक घेते आणि जरा उकडून बघते. म्हणजे आपल्यात जास्त नाही शिजूची आहे, अर्धी तरी 50% शिजूची आहे. बघते. नाही हो, घुसणाच नाही. ही बघा. सुरीचा टॉक कायच घुसणार नाही. 50% ही शिजून घेऊ पाहिजे. तर तशी जाण देत. आणि काय मग आज अमावस्या हा तर काल रात्रीपासून सुरू झालेली. आज रात्री 1 वाजता संपतली आपली अमावस्या. तर नारळ-बिरळ देवा आणि देवाक गाराणा वगैरे व्यवस्थित घाला. जे कोणी आता नवीन इले असतील तर आम्ही सांगतो आज नवरात्रीचे 9 दिवसातले काही दिवसांचं महत्त्व आम्ही तुमका सांगतो. उद्या आपले घट बसतले. आज अमावस्या असा काल रात्रीपासून सुरू झाली. आज अमावस्या ती रात्री 1 वाजता संपतली आज. मग तुम्ही त्याच्या आधी तुम्ही नारळ वगैरे देवा आणि आपल्या पितरांका पण सांगा आमच्यावर असोच आशीर्वाद देवा येऊन व्यवस्थित आणि नारळ बिरळ देवा. एक दिवो लावा.
सकाळी तुम्ही दही भाताचा नैवेद्य दाखवलाच असाल किंवा ज्यांनी नाही केल्याने असतात त्यांनी आजच्या दिवशी सगळा नैवेद्य आणि वाढीव उपास केलेले असतील असं मी तर तुमका म्हणतोय. तुम्ही केलास की नाही तर खाली आता माका सांगा की केलं म्हणून. आता झाली आपली अमावस्या झाली, आता घट बसले उद्या. ता मी तुमका सांगते की उद्या घट बसले. आता घट बसले 9 रंगांचं उपासाचा. आता उपासाचा एक पदार्थ आम्ही करतो, रताळ्याची खीर. सॉरी रताळी हां, मध्ये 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 बोलतात ना, माझ्या हां. भार्गवला बरं नाहीये हं, त्याच्यामुळे. तर आता काय काय जणांनी हाय हाय केलंय, छान लिहिलंय. फ्रेश फ्रॉम होम मला आता नाव नाही आठवत, गेल्या वेळेला त्यांनी काहीतरी लिहिलेलं. हं. आणि अफ्तारी बापे लिहित आहे, आपका कुकिंग हमारे तरह है. हा, असं म्हणजे मोठी कमेंट टाकलेली आहे. गाव हे हमारा. ओके. सावंतवाडी वेंगुर्ला. ओके, वेंगुर्ल्याचे आहेत. सुहासिनी लिहिते हाय. शंकर लिहित आहेत हाय. शांताराम परब लिहित आहे हाय हाय. हा, हां. हाय हाय बोलते मी. हाय सगळ्यांना. आता नवरात्रीच्या 9 दिवसामध्ये जसं आता सांगितलं ना आपण, आता तिसऱ्या दिवशी. तिसरा दिवस कुठला आला आहे? तिसरा दिवस आलाय 24 सप्टेंबर बुधवार. ह्या वेळेला तिसरी माळ म्हणतात 2 वेळा आली आहे. 2 म्हणून ते वेळा 10 म्हणजे दिवस तिसरा झाले. आणि चौथा दिवस हां, अशी दोनदा आलेली दोनदा आहे आली ती. आहे. हां. त्यामुळे ती 2 वेळा आल्यामुळे हे 10 दिवसाचं झालेलं आहे. त्या दिवशी कुठली आहे? चंद्रघंटा देवीचं हे आहे. हां, चंद्रघंटा देवी. हां, यास्मिन तिसरी लिहिते. माळ. हां, रिया हां, नार्वेकर हाय म्हणतायत. निधी हां. लिहितायत हाय म्हणतायत. आता चंद्रघंटा देवीची तिसरी माळ आलेली आहे. आता त्याचं काय तिचा हां, नैवेद्य काय? थांबा. ते लिहूनच आणू कया होता हे असं स्क्रीन अशी वर खाली आणि होते. जाता लगेच जाता. हम्म. होतंय ना. इथे आपली रताळी उकाडतात. आता तिसऱ्या दिवसाचं असं लिहिलंय बघा. तृतीय निळा कलर आहे. चंद्रघंटा देवीची पूजा, दूध आणि खिरीचा नैवेद्य. नैवेद्य. म्हणजे दुधापासून बनवलेले कोणतेही आणि निळं फूल. मग तुम्ही ही सुद्धा हां. करू शकतास. दूध आणि खिरीचा नैवेद्य केलास तर ही रताळ्याची खीर केलास दूध घालून, की तुमका तो उपासक पण झाली आणि नैवेद्यक पण झाली. माझा म्हणणं काय होता, आज करूचे होते खरं तर गुलाबजाम. कारण आमच्याकडे खाली घट बसताना तर थंय उपासक देवचे लागतात. हम्म. तशी आमची ए विंग मधली जी ताई आहेत ती दर अष्टमीला साबुदाणे वडे वडे देतात. देते. हां. मग मी हे का म्हणणार होते, की आपण गुलाबजाम करूया म्हणजे आता मध्येच आणि ते वाटूया. म्हणजे रताळ्याचे म्हणजे उपासवाल्यांका पण झाले, देवीक नैवेद्य पण झालो आणि एक प्रसाद पण दिलो गेलो. नक्की आपण असं हां, करूया. कारण आमच्या इकडे देवीचे 9 दिवसामध्ये ना, 10 हां, दिवसात 10 दिवसामध्ये काही ना काय असं उपासाला रात्री किंवा सकाळची जी आरती असते ना, हां. त्याला असं नैवेद्य स्वतःहून देतात. प्रत्येक हां, जण. आता ही हां. 50% आली आहे. हे बघा आता सुरी भुतूर घुसता. एवढी पण नाही, फक्त वरच्या वरच जाता. आता त्याका मी असा पलटतंय. आता ही जरा जरा शिजन दे. थंय आपण आता दूध आटून घेऊया. आणि तोपर्यंत सांगायचं आपली एक रेसिपी आहे, कुठली माहितीये? ही हो, आता तुम्ही आषाढी एकादशी दाखवलेला हां. ते मेदू वडे, ती रेसिपी पण तुम्ही नक्की ट्राय करून बघा. आणि थालीपीठ सुद्धा काकडीचा केलेला. हा, उपासाचेच आहेत ते सुद्धा. गोकुळाष्टमीत केलेले. ह्याका होय करते आणि होय मी दूध आटवते. कारण साबुदाणे एका दुसऱ्या दिवशी चांगले लागतात. हां. रोज रोज तुम्ही म्हणतात की साबुदाणे खावा. तशी साबुदाण्याची खीर सुद्धा, हा साबुदाण्याचे वडे सुद्धा असतं. त्याच्यानंतर साबुदाण्याचं काय आपण हे असं नेहमीच बनवतो. काय ते बनवतात हो? हाय ठेव, होय. हा, हाय ते ठेव. ठेवताय. हं. चला. उपासाचे गुलाबजामुन हो नक्की. हा, नक्की दाखवू. नक्की, सुहासिनी नक्की. लिहितायत. आम्ही ज्या दिवशी मी हिला सांगेन, की आपल्याला आज हा प्रसाद द्यायचा आहे उपासाला, तर त्या दिवशी आम्ही गुलाबजाम नक्की लाईव्ह करू आणि तेव्हा तुम्हाला दाखवू. रात्री मग आम्ही ते देवीला प्रसाद, हां. अर्पण करू. न आता इथे कढई तापत ठेवली. जाड बुडाची कढई घेतली मी खिरायला. आता थोडंसं पाणी टाकायचं आणि आपण दूध आटवून घ्यायचं. पण त्याच्या आधी मी काय करते, हे ड्रायफ्रूट आहेत ना, नाही तळून घेतले तरी चालतील. आवाज का आज लहान येतोय? प्रियांका लिहिते. आवाज मला वाटतं आज बसला. मला तर थोडस हे झालंय. तिचा आहे थोडासा तब्येत वर खाली आहे तिची. ती सुद्धा जाऊन आली डॉक्टरकडे. सुद्धा जाऊन आली आणि मला वाटतं माईकचं काहीतरी पडलंय, त्याच्यामुळे हे मला बघा. माईक लावता येत हे नाही. बघा, कधीही भांड्याला जर दूध हे नसेल ना होत, भांड्याला दूध चिपकू नये ना, म्हणून आपण काय करायचं, हे असं थोडंसं पाणी घालून घ्यायचं. काही दुधात पाणी असतं, हो माहितीये, मान्य आहे दुधात पाणी असतं, पण आपल्या भांड्याला चिटकू नये दुधाची साय, म्हणून थोडंसं हे पाणी घालून घ्यायचं.
मिळालं बाबा माईक. आता आवाज येईल तुम्हाला खणखणीत. हा आणि सॉरी माझं ते व्हायरल बोलतात ना, माझा आवाजाचा थोडा इश्यू झाला त्याच्यामुळे. सारिका लिहिते ओके. हा समजून घे. आता काजू आणि बदाम आहेत ना, तुपीत पाहिजे तर तुपात तळू शकतास, पण मी हे दुधात टाकते, ते उकाडतले. आणि हे दूध बाबा असं कधी एकटा सोडू सारखं नाही. होय होय, ढवळत रवायचा. नाहीतर काय होतं असं कधी धोको तुला माहिती नाही, असं वर ये आणि पूर्ण तुमचं सिलेंडर खराब करताला. आता ती रताळी ते उकाडतो तोपर्यंत आपण 2-3 मिनिटं या दूध आणि तसं तोपर्यंत एक देवीचं गाणं बोला, नाही तर आरती बोला. तुम्हाला माहितीये मराठीतली आरती आहे ती, देवीची जी आरती आहे ना, ती बोलताना एवढं छान वाटतं. म्हणजे बोलतात ना, एक अंगावर असे शहारा आणि काटा येतो बोलतात ना, तसं येतं. तसं तर आपण म्हणतच असतो 9 दिवसामध्ये. एरवी आपण कधी देवीची आरती आवर्जून बोलत नाही बघा. दुर्गे दुर्गटबारी एक आहे, एकच असते. हो सॉरी, तीच आरती आपण बोलतो, पण देवीच्या ह्याच्यात ना आवर्जून पूर्ण बिल्डिंग खाली उतरते आणि 9 दिवस 9 आरत्या करते. मला ती उदो बोला उदो अंबाबाई देवी माऊलीचा हो ते गाणं ना खूप आवडतं. गाणं नाही, ते आरतीच आहे. हा, उदो बोला कर्जती काय महिमा वर्णू तुझा अश्विनी शुल्क बक्षी काय देवी बाई. आता माझं तब्येत हे झालंय वर खाली असल्यामुळे मी बोलत नाही, नाहीतर मी तुम्हाला नक्की ती आरती गाऊन दाखवली असती. त्याच्यानंतर आपण ती बोलतो ना दुर्गे दुर्गटभारी तर नेहमीच बोलतो. त्याच्यानंतर ही एक आरती, आणि त्याच्यानंतर हिंदी मधल्या पण देवीच्या खूप साऱ्या आरत्या आहेत, गुजराती मधली पण आरती आहे, म्हणजे सगळ्या. आता आपण ही आरती बोलूया. गाणं बोलते मी, आपल्या पिक्चरातलंच गाणं, मराठी गाणं देवीचं. मी शरण तुला जय अंबे मा, अंबे मा जगदंबे मा, तुझ्या कृपेची लवलाई, वाल्याचा वाल्मिकी होई, वाल्याचा वाल्मिकी होई, मी शरण तुला जय अंबे मा. आता आपण रताळीकडे जाऊया. दूध जरा उकळ यायला लागली दुधाला. सुरी पूर्ण तरी गेली पाहिजे, जबरदस्तीने का होईना पण पूर्ण जायला पाहिजे. हातावर वाफ येते. नाही नाही म्हणता, मी आज उकाडतलंच नाही. माझं लेक पण मला सारखं सारखं हाक मारता मम्मा मम्मा करून. ये रे बाबा ये. हा आले आले. नाही उकडूकच बघत नाही, हटणतच नाही. काय झालं बाय. आता काय करते मी, गॅस बंद करते आणि त्यांना तसाच ठेवते. आता काय होत ती बघूया, मग ती किसूनच घालूचेत आपण आणि खिरीत शिजून घेऊया. कसा वाटला गाणं ता सुद्धा सांगा. रताळी गोड असतं त्यामुळे साखरेचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार, मी तर कमीच घालते साखर, की त्या आपण रताळू गोड. आता मी 3 तर आता या दुधाच्या मानाने एवढी साखर पुरे, म्हणजे हे चमचे 2 भरून. मी रताळ्याची खीर बनवते जी उपासात चालता. तुम्ही रताळ्याचं दूध कमी घालून शिरो सुद्धा करू शकतास, पण रताळ्याची खीर मी करते. कारण शिऱ्यात कसा तुम्ही प्रॉपर रताळी उकडून घेऊ कोई अशी वाफेवरच, आणि चांगली मऊसूत उकडून घेऊ कोई. त्याच्यात दुधाचं प्रमाण कमी लागता, नाही घातलास तरी चालता. खिरीत दूध लागता आणि आपण रताळी थोडी 50% शिजवलं की किसून घातलं की खीर छान होता. जी मी आज करते नवरात्रीच्या उपासासाठी रताळ्याची खीर. मला काय सागर सागर. आणि जे जे कोणी येत असेल, आता त्या दिवशी प्रियंका ताई म्हणत होते त्यांच्या नवऱ्याच्या नावावर तो नंबर होता, त्या ताई म्हणाल्या मी होती ती, मला नंतर स्वतःहून व्हॉट्सअप करून सांगत होत्या, त्याबद्दल सॉरी. आम्हाला माहिती नाही तुमच्या मिस्टरांच्या, म्हणजे माळी ग प्रिया तू बोललीस ना, नंतर मी बोलली की हे माळी काय, पण नाही ती त्या ताई होत्या. त्यासाठी माफ पण करा आणि धन्यवाद सुद्धा तुम्ही आम्हाला जॉईन केल्याबद्दल. आता एकाने लिहिलं मी उपसे हूँ हिंदी में बोलो. ओके, अरे हिंदी में हम अभी मराठी में ही बोलते हैं तो आप हिंदी में समझा करो, मराठी भी समझा करो. संगमित्रा लिहिते हाय.
आता बघा उपासाची खीर, उपासाचे खूप सारे पदार्थ आहेत, जे आपण 9 दिवस 9 दिवसांनी खाऊ म्हणजे 9 दिवस पोटभर खाऊ हो, शकतो. आता उपवास हां. म्हटल्यावर कोण कोण काय निराहार पण करतात. फक्त केळीचं, फळांचं सेवन सुद्धा न उपवास आणि करू 9 शकतात, ते मी 9 केलेले. दिवसांमध्ये काय उठता-बसता पण उपवास करतात. वहिनी उठता-बसता आता मी तेच करते. करते उठता मी बसता. मी एक अष्टमीचा करते. 8व्या दिवशीची अष्टमी किंवा हां. 8व्या-9व्या दिवशी जे काही असते कॅलेंडर प्रमाणे आणि ज्याला जमत अष्टमीचा नाही ना त्याने हां, अष्टमीचा केला की हां. 9 दिवस पावन होतं. जसं आणि म्हणतात ना, संकष्टी आपली रोजची महिन्यातली नाही केलास आणि अंगारकी केलास तर तुमचे सगळे संकष्टी पावन पावतात तसं आहे. होतात. म्हणून मी अष्टमीचा करते. तेव्हा हवन पण असतं ना सगळीकडे. होय, तेव्हा होय. आणि ते उपासाला सगळीकडे काही ना काही उपासाचेच पदार्थ देतात. म्हणजे आपण पाया पडायला गेलो ना, की प्रसाद म्हणून तेच पदार्थ असतात. तर हो. पोटभरीचं होतं पण आणि त्या उपासाचं काही वाटत पण नाही. आणि कन्यापूजन सुद्धा करतात हां हां, ह्याच्यामध्ये. कन्यापूजन पण करतात. कन्यापूजन करतात म्हणजे हां. कुठल्या कन्या? तर ज्या कन्यांना मासिक धर्म येत नाही त्या कन्यांचं पूजन करावं, असं आहे. आणि त्याच्यामध्ये एक कन्या असतं आणि एक हे असतं. एक एक मुलगा पण असतो छोटा त्याला हो. काहीतरी म्हणतात. मी आता नाव म्हणजे विसरली ते त्या आता ह्याला श्रीकृष्ण पण म्हणतात, ज्याला हं. नाही माहिती ते श्रीकृष्ण म्हणतात. हां, भैरव म्हणतात हां, भैरव. भैरव. हां, ते गुजराती, मारवाडी लोकं वगैरे बोलतात, "एक भैरव होना चाहिए, 9 कुंवारी देविया और एक भैरव." असं करून ते आपण असं पूजन करतो आणि त्यांना जे आवडीचा पदार्थ असतो ना, ते जास्त करून मी बघितलंय खीर आणि गोड पदार्थच देतात. पुरी होय, वगैरे, होय. खीर होय, वगैरे होय. म्हणजे मुलं कशी तो पदार्थ आवडीने खातात आणि त्यांचं पूजा वगैरे करतात आणि त्यांना नंतर जाताना काहीतरी त्यांच्या आवडीचं म्हणजे लहान-लहान मुलींना हेअर क्लिप देतात, रुमाल देतात रुमाल किंवा देतात. त्यांच्या आवडीची पेन्सिलं देतात, कलर पेन्सिल म्हणजे त्यांना एक ही बटाटी म्हणते, ही रताळी आहेत ना, आता मी काढून घेतलंय. आता हं. ती काय म्हणत नाहीयेत आम्ही शिजवू, शिजवू. तर मी आता कापून बघते. हां, एवढी बस झाली. ही बघा. आता जास्त ही पण हां, शिजवायची ही आता किसली ना आणि आपण खिरीत जर घातली, तर व्यवस्थित शिजतली. म्हणजे आणि आपली रताळ्याची हे काय खीर होते. बटाट्यासारखं नाही, की बटाटे एकदम मेनाने शिजावं आहे. हां, हे वाट जरा कच्चा असला ना तरी चालतं चालते. आणि हे रताळ्याची चव स्वतःला गोड असते ना, त्याच्यामुळे ते काय एवढा फरक पडत नाही. हां, मग तुम्ही काय करा, तुम्ही साखरेचा माप आहे ना, तर कमी जास्त करू शकतास, की त्या रताळ्यात तो स्वतःचा हां, गोडवो प्रिया एक असतात. लिहिते, "थँक यू फॉर रीडिंग माय कमेंट." हां, अरे हां. थँक काय त्याच्यामध्ये? तुम्ही कमेंट करता ते वाचणं आम्हाला हां. कर्तव्यच आहे. काय-काय कमेंट अशी राहून जाते, कारण मी येते, जाते, येते, हां. जाते ना. आणि तसं म्हणाली ना, सॉरी आज जरा लाईव्हला थोडं हे होतंय, कारण तब्येत खराब असल्यामुळे माझ्या भार्गवची. नाहीतर काय मी लाईव्हला एकदम अशी लाईव्ह असते. पण यावेळेला माझी स्वतःची पण तब्येत थोडी वर खाली आहे. हे व्हायरल म्हणजे काय माहितीये वातावरणामुळे. म्हणून मी सांगते उपास करत असाल ना, तर स्वतःची काळजी नक्की घेऊन उपास करा आणि असे जे पोटभरीचे पदार्थ आहे, आम्ही तुम्हाला रेसिपी दाखवतो. त्या रेसिपी बघून तुम्ही व्यवस्थित उपास करा. आता त्या बारीक गॅसवर दूध ह्या करता. मी स्नेहल तोपर्यंत लिहिते हाय, स्नेहल चव्हाण हाय. कुणाची जर राहिली असेल कमेंट वाचायची किंवा तुम्हाला काही त्याबद्दल उपासाचा खरोखर हां, माफ करा. तुमच्याकडे काही उपासाचा पदार्थ असेल, जी रेसिपी तुम्हाला शेअर करायची असेल किंवा हां. सांगायची असेल, की मी ह्या 9 दिवसामध्ये असं करते आणि काही-काही जण 9 दिवसामध्ये चप्पल पण नाही घालत हां, अनवाणी मी मी असतात. मी स्वतः करते. हां, मी असं स्वतः करतात करते. आणि जे तुमची मनातली जी काही इच्छा असते ना, ती हं. खरंच देवी पूर्ण करते आणि हे वहिनीला काय म्हणतात ना, वहिनीने अनुभवलेली गोष्ट आहे. हो. त्यांचा स्वतः माझा पण आहे कारण मी ना आजच माझ्या भार्गवचे रिपोर्ट केले आणि मी म्हटलं, "बाबा माझ्या भार्गवला बरं वाटू दे. उद्या घटस्थापना बसायच्या आधी" आणि खरंच माझ्या लेकाला बरं वाटतंय. म्हणजे रिकव्हरी मोडवर आहे. त्याच्यामुळे माझा पण विश्वास आहे, की असतं देव असतं. त्याच्यावर बोला, बोला. हां. बोलो अंबे "अबे मात मात की की जय." जय. आणि ते गाणं पण आहे ना, की मग खरंच आहे, "या देवी सर्वभूतेषु शक्तिरूपेण संस्थिता नमस्तस्ते, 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 नमो नमो नमः." नमः. हे जरी तुम्ही मंत्र जरी म्हणालात हो, ना, हो. हा तरी मंत्र हां. सगळ्या म्हणजे आता हिने या देवीषु भूतेषु बोलली ना, तसं आता शैलपुत्री असेल तर या देवी शैलपुत्री असं सुद्धा मंत्र म्हणायचा. घंटानाद तिचं चंद्रघंटा हं. तिचंही नाव घ्यायचं. म्हणजे असं हे प्रत्येक दिवशी हा मंत्र तिचं नाव घेऊन बोलायचं बोलाय. असं. 9 देवींचं 9 रूप आहे आणि हां. असं म्हणतात तुम्हाला माहितीये घटस्थापना जेव्हा केली जाते ना, तेव्हा घटामध्ये काय-काय गोष्टी घातल्या जातात. पण ह्याच्यामध्ये एरवी आपण देवांची पूजा करतो. पण हा जो घट बसवला जातो ना नवरात्रीमधला, तो देवीच्या रूपात 9 देवीच्या रूपाने घट बसवला जातो आणि ह्याच नवरात्रीमध्ये आपण देवीची उपासना म्हणजे म्हणतात ना मनोभावे केली जाते आणि त्याच्यानंतर आपलं हे मार्गशीर्ष गुरुवार ते सुद्धा येतायत. होय, होय. लगेचच येणार आहेत. आता तुमची काय हं. आठवण आहे ती मला सांगात तुम्ही. पण मी एक माझी गोड आठवण सांगते. जेव्हा मी लहान होते, आम्ही महालक्ष्मीला राहायला होतो आणि तिथे काय झालं, आम्ही सकाळी पहाटे 4ला उठायचं, आरती चालू होते आणि तिथे दर्शन घडलं म्हणजे कोणाचं सांगू? लता मंगेशकरची आरती व्हायची तिथे.
त्यासाठी आवर्जून आम्ही जायचो. आणि एक आहे, चप्पल तर मी 9 दिवस घालायचीच नाही. पण माझ्या भोवती सोबती असायचे ना, ते चप्पल घालायचे ना, तर मी बोलले, "तुम्ही का नाही घालत? तुम्ही एरवी तर घालता देवळातच." तर नाही, तिथे चप्पल चोरी होते. आता प्रमिला लिहिते, हाय ताई, मी ही रेसिपी हां, करेन. नक्की करून बघा. जसं हां. आम्ही तुम्हाला नवरात्रीमध्ये अजून कुणाला काही रेसिपी हवी प्रमिला असेल म्हणजे ना, कोण आहे? माझी बहीण पण प्रमिला एक प्रमिला गावकर, हो हां. तीच आहे. ती त्या दिवशी हां. म्हणत होती, "माझं नाव नाही घेतलं. प्रमिला हं. ताईंना धन्यवाद." रुपाली लिहिते, अगदी बरोबर सांगतेस. मस्त. हां, तर तुम्हाला तेच सांगते, जर अजून कुणाला रेसिपी हव्या असतील उपासाच्या 9 दिवसाच्या, तर नक्की आपण देऊ. कारण रात्री तरी ह्या रेसिपी म्हणजे हे खाऊन झोपावं. कारण दिवसभर आपण कसं तरी बोलतात ना, काढू शकतो. पण रात्री ना, पोटात काहीच नसेल ना, तर झोप लागत नाही. हा माझा अनुभव आहे. आणि तुमच्या त्याच्यामुळे ह्याच्यानुसार आहे. जर तुम्ही जर हां, धरत असाल आणि तुम्हाला जर झेपत असेल, त्यावेळेला देवीचा आशीर्वाद असतो. ते सगळं झेपतं. हां. भले कडक ऊन असो आणि तुम्ही बिना चपलीचे जातो म्हणालात, तरी तुमचे पाय एरवी भाजणार नाही. कडक ऊनच असायचं. हां आणि आज असतं चांगले पाय भाजतात. आजकाल नवरात्री 1-2 वर्षापासून असं झालंय, की हां. पावसाळ्यातच येते. पण खरं म्हणजे कडक ऊन असायचं. कडक मी उन्हामध्येच सोनमला असायचं. तलावाजवळ आणायला जायची हां, ना, पायाला चटके लागतात की नाही मम्मी? पायाला चटके हां. लागतात की नाही? तिच्या लागायचे. पण मी नाही, बोलायची नाही. नाही. असं देवीचा आहे ना. आशीर्वाद आहे त्यामुळे काही होत नाही. माधवी लिखते, हाय करेन मी पण ही रेसिपी. हो, नक्की करा. नक्की करा. अजून कुठल्या रताळ्याचा शिरा आणि गुलाबजामुन राहिलाय. माझं हं. हे आज खीर चालली आहे. हां. तर आता हे शिरा अर्ध हं. शिजलेलं मी चांगले सोलून घेते. म्हणजे साल पूर्णपणे काढून घ्यायची. आता किसणीवर आहे ना असे-असे असे धरून किसायचे म्हणजे कशी त्याची ती सुतं येतात ना ती. पटापट असं किसलात ना, तर ते बारीक पडतो किस. असे जर केलेत ना, ते आपल्या शेवयासारखे पडतात हे बघा. हं. आणि ह्याच्यामध्ये आणि दिसतात हात पण भाजता छान. हो गरमच. तो बघा दूर येता भुतुरसून अजून. खरंच दीप्ती लिहिते, अगदी बरोबर सांगते. देवी सगळं करून घेते. हो, तिचं हो. बरोबर आहे. देवी आपल्याकडनं सगळं करून घेते हं. आणि देवीकडनंच खरं म्हणजे काय म्हणतात, ती ताकद येते, शक्तीपीठ शक्ती शक्ती येते देतेच देते ती. भले तुम्ही आणि उपाशी असलात ना, लागणार नाही असं काय नाही. हं. तर मग मी बेल वाजली. तर मी हां. बेल बघून येते. तोपर्यंत हे चमचा मी इथे ठेवते. आता ना ह्याच्यात मी रताळू टाकते किसून, पण माझे हात बघा लाल झाले. एक तर सोलते पण भाजले आणि मी अजून थोडं दूध टाकते, की ते आटला दूध. आपल्या रताळी सगळी घालूची आहेत किसून, पण झाले जरा मी आता. घालते कारण त्या रताळ्यांका तेवढा दूध पुरेसा नाही होता. म्हणजे पुरा अर्धा लिटर दूध घेतलेला आणि ही पाव किलो रताळी. आणि देवीची शक्ती तुम्हाला सांगते, आजच्या लाईव्हला अक्षरशः 805 जण आहे. सगळ्यात हायेस्ट लाईव्हला लोकं असलेलं धन्यवाद, म्हणजे धन्यवाद. म्हणजे मनापासून धन्यवाद. हीच देवीची जी शक्ती असते ना, तेच तुम्हाला सांगते, की म्हणून मी बहिणीला सांगत होते, की आपण आता नवरात्री येणार आहे ना, सर्व पित्री जाऊ दे. कारण काय झालं, सकाळी भार्गवची तब्येत बरी नसल्यामुळे तो लाईव्ह राहिला सर्व पित्रीच्या अनुषंगाने करणारा. मग मी त्यांना म्हणाले, की आपण नवरात्रीच्या अनुषंगाने हा लाईव्ह करूया. कारण मला विश्वास होता, की देवी आणि आपण सगळ्या ज्या आहोत त्यांच्या प्रती जी भक्ती असते त्याच्यासाठी तर सगळे म्हणते बोलतात ना, आवर्जून येणार म्हणजे येणार आणि तेच खरं झालं. आणि आता संपदा काय लिहिते, मामी उद्या उपासाला काय बनवणार? आता मामी तुम्हाला म्हणते की कोणाला म्हणते, आता उपासाला उद्या काय बनव, उद्यापासून तुम्ही उठला आणि बसला करणार आहात ना? हां. उद्या उठ बस म्हटल्यावर आता त्याच्यात पण प्रकार असतात. आता मी कसं सकाळपासून उपाशी राहते आणि मी संध्याकाळी उपास सोडते. पूर्ण दिवस निराहार असा उपास करत नाही. आणि मी तुम्हाला सांगू, मी म्हणजे तसा उपास असं पण करतात. हां. आपल्या ह्याच्यावर आहे. आता मला तेव्हा जमत नव्हतं. सोनम लहान होती, दुर्वांग लहान होता. मग त्या लोकांना कसं ते काय ना त्यावेळेला हां. काय दूध मी पाजावं हे लागतं. उपास किती म्हणजे लग्नाच्या आधीपासून निम्या होते तेव्हापासूनचे करते. तेव्हा मी असेच करायचे 9 दिवस कडक उपास म्हणजे काय न खाता-पिता फक्त फळं खायचंय. आता नाही. दीप्ती आता मी लिहिते, मी पहिल्यांदा बघते तुमचे लाईव्ह. काही हरकत नाही. आतापासून हरकत नाही. आम्ही लाईव्ह करत धन्यवाद राहणार. पण ताई, हां, धन्यवाद. तुम्ही पहिला आणि काय म्हणतात आल्याबद्दल ते हां, मनापासून स्वागत आणि धन्यवाद. हां. आणि कसं असतं, आता माझी देवीची जी भक्ती किंवा हे म्हणतात ना, नवरात्रीचे 9 दिवसाचा जो काही आनंद म्हणा किंवा जो काही मी सेलिब्रेट करते, ते आतापासूनच करते. जेव्हापासून आमच्या गगनमध्ये खाली देवी बसवतात ना, देवीचा फोटो, तेव्हापासूनच आवर्जून मी 9 दिवस आवर्जून जाते आरतीला सकाळ संध्याकाळ. जर सकाळी नाही मिळाली ऑफिसच्या किंवा शाळेच्या गडबडीत, तर संध्याकाळी आवर्जून जातेच जाते. आणि देवीची आरती बोलायला मला खूप आवडते. म्हणजे असं काही नाही, की सगळ्यांबरोबर एकत्र कितीही म्हणजे बोलतात ना, काम असलं तरी मी त्याच्यामधनं माझा वेळ काढून देवीच्या आरतीसाठी मी आणि भार्गव नक्की आता आपण आवर्जून आज जातो. बनवतोय ज्या ताई आत्ता झाल्या जॉईन त्यांच्यासाठी हं. सांगते, आज आपण नवरात्रीच्या उपवासासाठी करतोय रताळ्याचा रताळ्याची शिरा. खीर. शिरो नाही गो खीर. नाही, मी मुद्दाम बोलली. म्हणजे पुढचा रेसिपी असणार रताळ्याचा शिरा. हां. त्याच्यासाठी तुम्ही आवर्जून येणार ना म्हणून. आणि हा आवाज
दुधाचा पदार्थ खावा आणि ह्याच्यामध्ये थोडीशी आता मी हळद घालायला सांगणार आहे, जेणेकरून माझा जो गेलेला नाही, आवाज आहे ना काही घालायची गरज नाही हा. बघा. मी केशरच्या काड्या घातलेल्या, पण रंग इतका सुरेख आलाय ना त्या हा, रताळ्याने. स्वतःहूनच आलाय. स्वतःहूनच सुरेख एक रंग आलाय. Yellowish तरी आता color. आणलाय मी केशरच्या काड्या, तर काय करू, सूरज भिजत तर लिहितोय, घातलंय. मी पहिल्यांदाच पाहतो तुमचा लाईव्ह. तुम्ही कुठे आहात, काय धन्यवाद. बनवतात? आता धन्यवाद दादा. रताळ्याची खीर बनवतोय हा, रताळे वापरून आणि त्याचं साहित्य पण खूप कमी आहे. वहिनी सांगा. आम्ही फक्त 4-5 पाव किलो हा, रताळी पाव घेतलीये. किलो रताळी, अर्धा लिटर दूध, हा. 2 ड्रायफ्रूट घेतले आम्ही. तुमच्याकडे म्हणजे असतील ते घाला. खरं नाही म्हणजे घातलं मनुका तर घालायला हरकत नाही, पण मनुका ना त्याच्या दुधामध्ये गेली ना की त्याची चव वेगळी, आंबट हा, आंबट आंबट. वेगळंच काहीतरी हा, लागतं. त्यापेक्षा तुमच्याकडे जे आवडत असेल ते. आणि म्हणतात ह्या वेळेला बघा, देवीच्या वेळेला लोक आंबट सुद्धा खात नाही. खात नाही. हा. हम्म. आणि मी बेबे पण कोकम जाधव वगैरे लिहितोय, सगळं वगळते सध्या. हा, म्हणजे तेव्हा मी बाबा खातच नव्हती, पण वगळते त्या बाबा उपासा दिवशी. जाधव लिहिताय याकतपूर औसामधून बघताय. ओके. प्रतिभा लिहिताय, धन्यवाद, रताळे धन्यवाद. उकडून किसले का? होय, हो, होय. पण त्याच्यात पाणी न टाकता वाफवून घेतलं. वाफेवरच उकडून घेतले. उकडून नाही घे. हा, हा. वाफेवर असं वाफेवर घेतलं, उकडून हा, पण नाही. उकडून पण उकडून तर नाही. पाण्यात घेतलं जातं. वाफवून घ्या. वाफवून घ्या. म्हणजे हा. जसं आपण मोदक वाफवतो ना तसं हा. वाफवून घेतलं. पाण्यात जर तुम्ही उकळलात ना, तर तर चव त्याचं जाते. चव जाते. ते पाण्यातच उतरते आणि मग हा. त्या रताळ्यांना काय चव अशी आपलीशी राहत नाही. ओके. संध्या लिहिते, माझी पण पहिली वेळ लाईव्ह आहे. काही हरकत नाही. धन्यवाद, धन्यवाद, पहिली आणि त्याच्या धन्यवाद. पुढची आल्याबद्दल next धन्यवाद. आता हा. ती म्हणाली ना मला 800 लोक आहेत, त्यावरच कळतंय की आपले किती जण असे आहेत. आता वरती ओके. वरती एक बघा. लिहिते, सुगंध खूप छान येतोय. होय, आम्हाला पण होय. येतोय. त्याच्यानंतर जेडी हॅपी चॅनल्स, मला माहिती नाही काय नाव आहे. मी पण पहिल्यांदाच बघते. म्हणजे ह्याच्यामध्ये खूप जण असे आहेत लाईव्हला जे पहिल्यांदा बघताय. धन्यवाद, धन्यवाद. मग आता सगळ्यांना तुम्ही धन्यवाद. आमचं युट्यूबचं चॅनल नक्की फॉलो करा, ज्याच्यामध्ये आम्ही तुम्हाला अशी रेसिपी अशी दाखवत असतो. आता आणि बघा, हे आणलंच आहे तर मी घालते, नाहीतरी त्या खिरीला इतका छान रंग आलाय ना, टेम्पटिंग रंग आलेला आहे. हा. रताळ्याची खीर आहे आणि ह्याच्यात मी केशरच्या काड्या दुधात भिजत घातलेल्या त्या घालते. दीप्ती गुरवली होते, तुम्ही कधी लाईव्ह असता? तसं तर आमचा आतापर्यंतचा संडेचा टायमिंग आहे 4, रविवारचाच 4:30. आम्ही लाईव्ह असतो. हा, त्याच्यामुळे तुम्ही रविवारी आवर्जून बघू शकता. आता देवीच्या दिवसांमध्ये एखाद दुसरा लाईव्ह एक्स्ट्रा झाला तर तुम्हाला नक्की होईल. आणि नक्की सांगू. साड्यांची तयारी केलीत की नाही ताई लोकांनी सगळ्यांनी सांगा हा. अगदी. उद्या कोणता कलर आहे म्हणालात? आता उद्या पहिला सोमवारचा हमखास रंग पांढरा, म्हणजे आपला पांडू रंग. हा. आणि त्याच्यानंतर आरती लिहिते, मी देखील पहिल्यांदाच पाहते. धनश्री लिहिते, हाय ताई. दीप्ती लिहिते, छान ताई, आपल्या भाषेचा गर्व आहे, तो तर असायलाच पाहिजे ना. सगळ्या ताईंना पहिल्यांदा आल्याबद्दल खूप खूप धन्यवाद आणि स्वागत सुद्धा आहे तुमचं परब किचन मध्ये. सीमा लिहिते, नवरात्रीच्या शुभेच्छा. तुम्हाला पण नवरात्रीच्या 9 दिवसाच्या नाही 10 दिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. आणि त्या ताईंना आमचं नाव सुद्धा सांगते, मी स्नेहा आणि ही सरोज. हा. आणि सांगते आता माझी नवरात्री मधली एकदम खास आठवण सांगते. हा. मी प्रेग्नेंट होती 2022 मध्ये पहिल्यांदा, फर्स्ट प्रेग्नन्सी. आणि तेव्हा ना भार्गव माझा ना, म्हणजे काय म्हणतात माहिती, डिलिव्हरी डेट जवळ आलेली, पण काय म्हणतात ते होतच नव्हतं. मी विचार केला, अरे आज होईल, उद्या होईल. माझी आई सांगायची अमावास्या आणि पौर्णिमेचं गणित असतं, सर्व पित्री अमावास्या आली तरी काय हे नाही. आणि गावी कसं घट बसतात आणि काय काय जणांचं म्हणजे सुयर सुतक असतं ना, हे विचारून ठेवलेलं असतं. तर म्हटलं आता घट बसले आणि लोकांच्या ह्याच्यामध्ये दसऱ्याला आड आली तर मग लोकांचा हिरमोड होतो ना, की म्हणजे आपल्या गावी दसरा हा मोठा सण असतो ना. तर मी म्हटलं आता काय करू, नवरात्रीचे 9 दिवस गेले, दसरा गेला, कधी माझी डिलेव्हरी होईना. मला म्हटलं आता मला मुलगीच होणार आहे नवरात्रीच्या 9 दिवसामध्ये. पण झाला भार्गव, त्याचं पण काही वाईट नाही. पण सांगते, ही माझी गोड आठवण कायम माझ्या लक्षात राहणार. नवरात्रीचे 9 दिवस आणि दसऱ्यापर्यंत जे मी बोलत ना एन्जॉय पण केलं. या हॉस्पिटल मध्ये गेला ना, हा. जाऊच्या आधी मी म्हणते एका मुलगी वही म्हणता ना, त्या एका ना नवरात्रीतच मुलगी होतली, म्हणजे लक्ष्मी आमच्या घरात येतली. हा, तर माझी नवरात्रीची आठवण आहे. तुमची पण सगळ्यांची काही ना काही आठवण असणारच. त्याच्यानंतर कोणाचे कमेंट वाचायचे राहिले का? आम्ही जायचो, खरंच मी तर जायची. मला ते खूप बरं वाटायचं जेव्हा लहान होती तेव्हा. लता मंगेशकरजी तिथे आरती करायच्या आणि आम्ही त्या आरतीला आवर्जून उठून जायचो. रुमाना सैयद थे, मैडम हिंदी में बोलो ना. ओके ओके, थोड़ा थोड़ा हम लोग हिंदी में भी बात करते हैं, ऐसा कुछ नहीं. अगदीच तुमच्यासाठी आम्ही मालवणी पण मध्ये मध्ये बोलत नाही, हा. आम्ही मराठीच बोलतो. मराठी लिहिते, समजतला तुमका? आरती लिहिते, तुम्ही बहिणी आहात का? नाही नाही, आम्ही बहिणी नाही, आम्ही दोघी सख्या जावा आहोत. या मोठ्या आणि मी छोट्या. आणि त्याच्यानंतर अर्चना लिहिते, खूप दिवसानंतर आलात ताई तुमचा लाईव्ह. नाही हो, दर रविवारी आजकाल असतो. गणपतीच्या आधीपासून आम्ही लागोपाठ लाईव्ह येतोच आहे. हा. गणपतीत ही नव्हती तेव्हा मी गावी एकटीने गेलेली. केलेला.
हम्म. आणि आता ही गावावरनं आल्यापासून आमचे दुसरा रविवार ना हा आहे तिसरा आमचा. वाटतं. हा संजय लिहितात गुळ वापरला तर चालेल का? बघा, चालेल गूळ चालेल चालेल, पण काय आहे तुम्ही पूर्ण खीर झाल्यावर गुळ टाका, कारण गुळ दुधात गेल्यावर खीर फाटू फाटू शकते. शकते. म्हणून जर ही रेसिपी म्हणजे बंद करा. गॅस आणि थोडंसं हा थंड होऊ दे दूध आणि हा त्याच्यानंतर सगळ्यात शेवटी गूळ टाका. अतिउत्तम, तुम्ही हा पण प्रमाणातच टाका, कारण त्यानेही छान होते, गुळानेही आता खीर ही छान होते. संजयचं नाव आहे, पण नाव वाटतं सरोज आहे. तिने लिहिलंय माझं पण नाव सरोज आहे. मी मुंबईवरून. ओके, हम्म. मुंबईवरून बोलताय. गौरी लिहिते, हाय ताई, तुम्ही कुठे आहात? मी वेस्ट बंगालवरून लाईव्ह. अरे वा आम्ही वा वा, आम्ही धन्यवाद. विरार ईस्ट मनवेलपाडा. प्रियांका लिहिते, हाय कसे आहात? आम्ही मस्त, पण थोडी माझी व्हायरलमुळे थोडी तब्येत वर खाली आहे. आमच्या घरी थोडंसं म्हणजे व्हायरल फीवर चाललेला होता, पण मला एकच दिवस फीवर आला, पण त्याच्यानंतर हा जो घसा खवखवणं आणि थोडाफार कफचा त्रास आहे ना, तो होईल. पण ह्याच्यासाठी पण एक लाईव्ह रेसिपी होऊ द्या. तो काढा जो बनवतात हा, ना. मी काढा बनवते. हा, हा अरे तुम्हाला सकाळपासून माझे हे मागे हा, ते बघा, लागलेले. काढ्याचं नाव घेतलं हा आमच्या झिलान पण हा काढा. हा, आरती लिहिते, जावा असून बहिणी वाटतात. हो, आम्हाला सगळ्या त्याच कमेंट हो लिहितात. हो, अलिशा, धन्यवाद, पण धन्यवाद सगळ्या ताईंना, हम्म, धन्यवाद. तुम्ही गरबा खेळता का? हो खेळतो. तो लाईव्ह व्हिडिओ तुम्हाला हवा असेल तर खाली कमेंट करा. माका काय आणि गरबो येत नाही, पण तुम्ही असं कधीतरी असं एक गोल फक्त फिरते. जस्ट असं करा ना. हा, आरती आता तसं येतं, अगदीच नाही असं नाही, पण माका कशी गाणी थांबा. खूप येतात आता मला बोलूचे. भार्गवने 4 वेळा आकार दिला ना, होकार. माका गरबो येत नाही, खेळू कसा नाही, खेळते मी, 1-2 राऊंड मारते हो, पण माका गाणी खूप बोलूक आवडतात. आमच्या इथे म्हणजे महालक्ष्मी जेव्हा घरावाक होतंय ना, तेव्हा मी जास्त गाणी म्हणायचे आणि मोठ्ठच्या मोठं गरबो असायचो. आता होय बिल्डिंगचो आपलं असता गरबो, ती पण कशी असते? हा ताल पकडायचा असतो. तसं हा गरब्यामध्ये पण ताल हो, पकडायचा. आपल्या गावी करतात ना, गणपती गोल गोल फिरतात ती, तसंच गरबो असता, फक्त टाळी पिटायची. हा, त्याच्यानंतर प्रियांका लिहिते, हाय, माझी कमेंट वाचली तर खूप छान वाटलं. ओके, अच्छा अच्छा, थँक्यू थँक्यू. थँक्यू थँक्यू, आणि माफ पण करा, त्या दिवशी तुमची कमेंट वाचली नव्हती, तुम्ही स्वतःहून मला बोलला होतात. आता आपली ही रताळ्याची खीर मस्त घनदाट, अगदी रबडी सारखी झालेली, आणि रंग तर इतका छान आलेला आहे ना, मस्त. बघा, रबडी आता ह्या सारखं रताळीच्या खीरीसाठी मी अर्धा लिटर दूध, पाव किलो रताळी आणि आपले ड्रायफ्रूट 2 घातले, काजू आणि बदामाचे काप आणि साखर, बस. आता सुगंधासाठी तर मला वाटत नाही, याचा सुगंध इतका छान येतोय ना, की तुम्ही वेलची वगैरे वाटत असेल तर घाला, नाही घातली तरी चालेल. आणि हो आवाज खूप छान. हो, आणि मी ह्याच्यामध्ये केशरच्या काड्या पण घातल्या. तशी गरज नाहीये, कारण त्या रताळ्याच्या किसाला छान कलर आलेला आहे, आणि शक्यतो अर्धीच उकडा आणि अशी किसून घ्या. हे बघा ना, शेवयासारखी दिसते ही खीर अगदी, पण शेवयाचा रंग वेगळा असतो, आणि हा रताळ्यांचा जो त्यांचा स्वतःचा रंग आहे ना, तो सुरेख आलेला आहे. हा, छान. आणि अशा प्रकारे रेसिपी संपुष्टात येते. गौरी हा लिहिते, तुम्ही दोघींना पाहून मला माझ्या जाऊबाईची आठवण आली. हो ना. मलाही 2 जावा आहेत, पण ती गावी असतात. माझं सासर सांगलीमध्ये. अरे वा वा वा. सांगलीला असतात. आता आपली रताळ्याची खीर झालेली आहे, भरपूर दाट झालेली आहे, बघू शकता तुम्ही. आता मी गॅस बंद केलाय. आता ही कढईची आहे ना, आता दूध सगळं मी ह्याच्यात करते, आणि आता सर्व आपल्या बाउल मध्ये काढून घेते. भार्गव, तू खाना थोडासा वाटतं आवाज आवाज घुमतोय, असं होतंय वाटतं. सर्च टाइमचा. ओके, म्हणजे ते हा गोल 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 हे हा हा, मध्ये मध्ये नेटवर्क होत. नसेल त्याच्यामुळे. प्रियांका लिहिते, तुमची भाषा मला आवडता. होय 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 होय, आवडतं, म्हणजे आपली भाषा, आपल्या बाबा अभिमान हा मालवणी भाषेचो. ते एक रील केलेलं माहितीये ना. होय होय. मेघा पांचाल लिहिता, हाय, सायली मयेकर लिहिता, मी पण मालवणी असं आहे. मालवणचा तुमचा व्हिडिओ बघून बरा वाटला. आपली मालवणी माणसं पुढे जातात. होय होय, धन्यवाद ताई, धन्यवाद. करत राहा. रुमान लिहिता, मॅडम तुम्ही हिंदी आणि नॉर्मल भाषामध्ये. ओके ओके, हा नक्की हिंदी बोलतो. धनश्री लिहिते, आवाज थोडा घुमतोय वाटतं, ते बघावं लागेल कशामुळे. आणि अजून कोणाची कमेंट वाचायची राहिली आहे तर बघते. आता मी भार्गवलाच घेऊन आली, म्हटलं मध्ये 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 सोडून लाईव्ह जाण्यापेक्षा. मनीषा लिहिते, मनीषा गवंडे लिहिते, हाय. आता कोणाला रेसिपी बद्दल काय जाणून घ्यायचं असेल तर खाली कमेंट करा, नाही तर परत एकदा वहिनी सांगा. परत एकदा. बाहेर पाऊस येतोय. हो, तो पाऊस पडतोय. मला घाम. आता मी ही रताळ्याची खीर केलेली आहे, एकदम रबडी सारखी झालेली आहे. या खिरीसाठी मी घेतलेली आहे पाव किलो रताळी, अर्धा लिटर दूध, ते आटून आटून बघा एकदम रबडी सारखं झालेलं आहे. त्याच्यामध्ये 7-8 केशरच्या काड्या, चवीपुरता साखर घातलेली आहे. रताळ्यांना गोडवा असतो, आणि ही करते वेळी रताळी आधी तुम्ही वाफवून घ्या, उकळून नाही, उकडून नाही, वाफवून घ्या. उकडवली म्हणजे पाण्यात घालून, हा. तसं त्याची चव पेचव होऊन जाते. त्याच्यापेक्षा ही वाफवली ना की त्याची चव तशीच राहते. पण आणि झाली आहे छान बघा लागते. किती छान टेम्पटिंग, असं वाटतं की
उपासाला ही आवर्जून किती जण तरी करतीलच आणि खातीलच असं मला वाटतं. बघा ना, एकदम खीर म्हटली की कसं तेलकट तुपकट आणि त्यावेळेला कसं जरा थंडावा शरीराला हवा. रताळ्याने एक शरीराला थंडावा भरपूर मिळतो. जशी सरोज म्हणाली ना डोळ्यांना, ते थंडाव्यासाठी ही चांगली आहे. कारण इको आवाज वाटतो. मी माझा माईक बंद केला. आता बघूया इको आवाज होतोय की नाही. कारण 2-3 जणांनी आता ह्याला मी पाव किलो रताळी घेतली, अर्धा लिटर दूध घेतलं, साखर घेतली मी. फक्त हे जे ढवळते त्याच चमचेभर मी 2 चमचे साखर घेतली. तितपत गोड झालेली आणि वेलची वाटत असेल तर घालावी, पण याचा सुगंध एक छान सुटलाय. जशी दिसते तसा सुगंधही सुंदर आलेला आहे आपल्या खिरीला. आणि उद्या नक्की करा. आरती रीते मी उद्या ही रेसिपी करणार आहे. हो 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 हो. हाय. मी सांगितलं ना तेव्हा तुम्ही ह्याचं दुधाचं दूध आणि ह्याचा जो नैवेद्य असतो तेव्हा ही खीर तुम्ही करू शकता. आहे आपल्या आहे ना. हा दुसरा काय चौथा होता. हा त्याच्याला दूध आणि ह्याचा आणि उद्या आहे तुपाचा. मग तुपापासून सुद्धा हे तुपात जर तुम्ही रताळी परतवलीत आणि खीर केलीत तरी छान होईल. प्रियांका लिहिते ताई ही तुम्ही रेसिपी युट्यूबवर टाका. लाईव्ह रेसिपी जी आहे ना ती लाईव्हच्या सेक्शन मध्ये जाऊन तुम्ही बघितलात ना की तुम्हाला ती सेम रेसिपी दिसते म्हणजे तुम्हाला डिटेल अशी ही रेसिपी दिसणार. त्याच्यामुळे वेगळा असा व्हिडिओ करून टाकायची गरज नाही. आता बघूया मी खूप गरम आहे खूप. काय खाऊ बघा तोंड भाजत. आम्ही हरवला कशी बनवते थोडीशी अशी हातात घ्यायची आणि त्याला खूप मारायचं. म्हणतो मम्मा खूप मार खूप मारून तिला सांगितले की थोडी थंड करायची. नाही तर दुधाने तोंड मारलेलं माणूस हे म्हणतात ना दूध का जला हुआ छाछ भी फूक फूक के पीता है. समझ में आया. एवढी म्हणजे एवढं गरम नाही राहणार. छान लागते. ह्याचा जो एक फ्लेवर आलाय ना ह्याचा साखर थोडी साखर मस्त आहे. म्हणजे तुम्ही साखर कमी जास्त करू शकता. कारण ज्यांना रताळ्याचा स्वतःचा फ्लेवर हवा असेल ना त्यांनी साखर थोडी कमी घाला. पण हे अशा प्रमाणात घातलं ना तरी मस्त वाटेल. आता 2-3 कमेंट राहिल्या. आम्ही लवकरच तुमच्या दुसऱ्या पदार्थाची वाट बघतो. हो हो हो. नाव कळत नाही. खूप चंदूपाली येऊ आम्ही येऊ. या 9 दिवसात मी म्हणाले ना रविवारीच नाही येऊ पण मध्ये पण येऊ. आणि ज्या दिवशी जो रंग असेल त्या दिवशी तो नक्की नेसून येऊ. आज काही रंग नाही उद्या आहे. उद्या सफेद रंगाची साडी असणार आहे. सफेद रंग आहे उद्या. ही आहे रताळ्याची खीर आणि ही रताळ्याची खीर इतकी दाटसर रबडीदार झालेली आहे. ह्याच्यासाठी लागलेली आहे जो आत्ता आलेला आहे जॉईन झालेला आहे त्याच्यासाठी पाव किलो रताळी, अर्धा लिटर दूध, साहित्य फार कमी लागतं आणि चवीपुरता वर खाली साखर. फक्त मी ढवळते त्याच चमच्याने साखर घातली. ड्रायफ्रूट वापरू शकता. केशर नाही घातलं तरी चालेल. मी आपलं भिजत घातलेलं मनू घातलाय पण त्याचा रंग जो स्वतःचा आहे तो छान आला आणि स्वाद सुद्धा छान आहे. आणि ह्याच्यामध्ये आता ही तुम्ही ना डब्याला पण घेऊन जाऊ शकता. दुपारी खाऊन टाकायची. रात्रीपर्यंत ठेवायची नाही. काय अशी म्हणजे नासणार नाही. दूध काही होणार नाही कारण आपण आटून घेतलेलं आहे. तुम्हाला थंड करून खायचे आहे तर थंड करून खा. असं काही नाही. पण खायची आहे देणार. अशी खीर बनवा तुम्ही उपासाला. म्हणजे तेलकट तुप्पट खाण्यापेक्षा आपलं रताळं एक पौष्टिक गेलं. सरोजच्या मनाने शरीराला एक थंडावा पण मिळेल. रबडीदार असते त्यामुळे डोळ्यांना सुद्धा फायदेशीर. चला आता आपण जाता जाता देवीचं एक गाणं. नाही तर दुर्गे दुर्गट भारी आरती सांगतात आरती किचन मध्ये करायची नाही देवीच्या पुढ्यातच करायची. गणपतीची आरती केली तेव्हा भरपूर जणांनी सांगितलं तुम्ही काय म्हणजे असं मिळत होते रस्त्यामध्ये त्यांनी सांगितलं सबस्क्रायबर. तर आता मी तुम्हाला देवीच आरती म्हणते. देवीची गाणं म्हणते. आपलं मराठी गाणं मी भरपूर मार्गशीर्षच्या गुरुवारी ते गाणं म्हणतेच. आपलं काय ते गाणं मला ते मगाशी तुम्ही बोलला ते देवता पिक्चर मधलं होतं. हे धनश्री इथे मध्ये आवाज कमी जास्त होत आहे. ते माझा इश्यू झालाय कारण मी मध्ये मध्ये खोकते ना म्हणून मी थोडा माईक जरा हे करते त्याच्यामुळे असं होतंय. ते आहे ना खूप हिंदी पिक्चर मध्ये पण खूप गाणी आहेत देवीची. मी आता गाणं बोलते. माय भवानी तुझ्या कृपेची काय मला तर ते गाणं का नाही आठवत आहे. ते सकाळीच ताई तुम्हाला भेटले मी. कोण भेटली तुम्हाला सकाळी? सकाळी आज
अच्छा. कोण? सरोजला मिळाली असेल तर, कारण मी तर आज काय कुठे मला गेली नाही नाही. मिळाली कोण? मी म्हणून सकाळी विचार फक्त करते. चेडवाला सोडायला इथपर्यंत आलेली असेल तर. नाही, आज रविवारच आहे. कदाचित मी कुठेतरी येत जात तूच असेल. दिलेली मंजुळ वाणी, डोळ्यामधले निर्मळ पाणी, तुझ्या पूजनी माझ्या पदरी, याहून काही नाही सेवा, मानून घे आई सेवा, मानून घे आई. माय भवानी तुझे लेकरू, कुशीत तुझी येई सेवा, मानून घे आई. हा. आता हे गाणं असं म्हटलं ना, तर मला ते देवीचं कुठलं ते गाणं आहे ना, एक फेमस गाणं आहे. ह्याचं मराठी की वैष्णव हिंदी? देवीचं हिंदी. त्याच्यामध्ये जितेंद्र आहे ना. हाँ चलो काय बुलावा हां, आया है, आया है माता ने माता ने बुलाया है, मैं भी तो एक माँ हूँ माता, हां, माँ ते ही देते. माँ को पहचाने, थांब देते. जिसका खून में देखूं कैसे, जिसको दूध पिलाया है, चलो चलो बुलावा आया है, माता ने बुलाया है. जय माता की प्रेम से बोलो, जय माता की सारे बोलो, जय माता. कमेंट मध्ये पटापट कमेंट करा, जय माता दी, जय माता जय दी. माता दी. अगं कशी लागली? हां, छान लागली. चला अशा प्रकारे आपला हा लाईव्ह संपलेला आहे. चुकलं मकलं असेल तर माफ करा, आणि आम्हाला भरपूर साऱ्यांनी प्रतिसाद दिल्याबद्दल खूप धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. हां आणि आजचा लाईव्ह खरंच छान झालेला आहे. ह्याच्या पुढचे पण लाईव्ह आम्ही कधी येणार ना, ते आणि मी तुम्हाला सांगते ते सांगू. करा. तुम्हाला मनाला वाटत असेल की मी घालावं तो रंग, तर आवर्जून घाला. मी घालते आणि मी करते. तुम्हाला वाटतंय तर नक्की करा. चला, आणि धन्यवाद. स्पेशली असं काही हे म्हणतात ना. हां, चला जाऊ दे. पुढे बोलणार होती. म्हणजे ती पण म्हणते आता की असं काही नाहीये, हां. पण ज्याची श्रद्धा आहे आणि नाही ज्याला त्यांनी भाव हां. भक्ती आहे त्यांनी